सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 13वा अध्याय क्षेत्रज्ञ विभाग योग हा शिकणार आहोत. मी मंगलाचरण म्हणते आणि मग अध्याय चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्णा चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण काल मी तुम्हाला सांगितलं भगवद्गीतेचे मुख्य 3 विभाग आहेत. पहिले 6 अध्याय यात कर्मयोग सांगितलेला आहे. 7 ते 12 या अध्यायात भक्ती योग सांगितलेला आहे आणि अध्याय 13 ते 18 यात ज्ञान योग सांगितलेला आहे. तर अध्याय सुरू करण्या अगोदर एक थोडस मी ज्ञान योगाबद्दल बोलते, मग आपण अध्याय चालू करायचा. आपण आता भक्तीमध्ये आहोत, पण आपण इंद्रिय तृप्ती सुद्धा करत आहोत किंवा इंद्रिय तृप्तीच्या सुद्धा पाठी आहोत. हे किती जणांना बरोबर वाटतंय सांगा बरं. बरोबर आहे माताजी. बरोबर आहे ना. इंद्रिय तृप्ती सुद्धा आपल्याला हवी आहे आणि आपल्याला भक्ती सुद्धा हवी आहे. मग जेव्हा असं आपण करतो आपल्याला दोन्ही हवंय, मग आपण भक्तीमध्ये पुढे जातो, पण इंद्रिय तृप्तीमुळे आपण पाठी खेचले जातो. म्हणजे 10 पावलं भक्तीमध्ये पुढे गेलो तर आपण 7 पावलं पाठी होतो किंवा मागे खेचले जातो. मग असं जर आपण एकसारखं केलं पुढे पाठी तर आपण गोलोक वृंदावनामध्ये पोचणार कसे. आता आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा आपण भक्तीमध्ये आहोत, असं झालंय का तुम्हाला? मला कधी सांगा की तुम्ही आता तुमची भक्ती चालू केली, रोज मंदिरात जायचं, कुठलं तरी स्तोत्र रोज नियमाने वाचायचं, कुठल्या तरी ग्रंथाचं पारायण करायचं आणि मग कालांतराने तुमचं ते कमी कमी होत गेलेलं आहे आणि जे अगोदर पहिल्या दिवशी जे जोमाने केलेलं आहे आता तो जोम आणि तो उत्साह उरलेला नाहीये. असं झालंय का तुम्हाला कधी? सांगा बरं. आणि उत्तर द्या. तुमची उत्तर महत्वाची नाही आहेत, ती कशी आहेत, बरोबर आहे, चुकीची आहे, पण तुम्ही बोलायला पाहिजे. सांगा बरं, असं झालंय का? हो माताजी, असं झालंय. हा, मग असं का होतं? आपण भक्ती जेव्हा करायला जातो
सुरुवातीला आपण आपल्याला आनंद असतो, जोमानी करतो, पण कुठेतरी आपण पाठी पडतो आणि शेवटी असंही होतं की ते बंदही होतं आपलं. तर आता आपल्याला आयडेंटिफाय केलं पाहिजे की कोण चोर आहे, जो आपली जी भक्ती आहे किंवा आपला उत्साह आहे तो चोरून घेऊन जातो. आता एखाद्या राज्यामध्ये कधी कधी काही जागा असतात की जिकडे खूप चोऱ्या होतात आणि अशा जागेत जेव्हा आपण जाणार असतो, म्हणजे एखादी खूप गर्दीची जागा, तेव्हा तुम्हाला घरचे लोक काय सांगतात की तुम्ही इकडे तुमचा मोबाईल वगैरे घेऊन जाऊ नका किंवा तुमचं पाकिट असेल तर जितके लागतील तितकेच पैसे घेऊन चला किंवा क्रेडिट कार्ड असेल ते जपून ठेवा वगैरे. तर अशा ठिकाणी आपण दक्ष राहतो. त्याचप्रमाणे कृष्ण आपल्याला सांगतो की हे जे भौतिक जग आहे हे धोक्याची ही जागा आहे. आणि श्रील प्रभुपाद म्हणतात एव्हरी स्टेप इज अ डेंजर, प्रत्येक पावलावर धोका आहे. आणि कृष्ण आपल्याला सांगतो की इतके भोले भाले बनू नका, तुम्ही जागरूक राहा. तुमच्या या भौतिक जगामध्ये तुमच्यावर अनेक संकटे येतील, घाबरून जाऊ नका. आणि माया जी आहे ती तुमची ती एक मोठी चोर आहे. ती काय करेल, तुमचा उत्साह, तुमचा आनंद, तुमचं सुख, तुमचं समाधान, तुमची झोप हे सगळं ती चोरून घेऊन जाईल. आणि मग तुम्ही ज्याप्रमाणे सापशिडीचा खेळ असतो ना, 99 वर गेल्यावर तिकडे एक असतो साप किंवा 98 वर गेल्यावर, आणि मग तिकडे बरोबर आपण आलो की एकदम खाली 4 पर्यंत नाहीतर 2 नंबर पर्यंत आपण घसरतो. अगदी तसंच माया आपल्याला खाली घसरवायचा प्रयत्न करते. मग आपल्याला कृष्ण काय सांगतो की मी तुम्हाला हे ज्ञान देतो. जेव्हा तुम्हाला मी हे ज्ञान देईन तेव्हा मात्र तुम्ही अगदी जागरूक राहाल, दक्ष राहाल. कोण चोर आहे हे तुम्हाला समजणार आहे, मगच तुमची भक्तीमध्ये उन्नती होऊ शकेल. आणि जेव्हा अशा तऱ्हेने आपण ज्ञान घेतो की आपल्या भक्तीची उन्नती व्हावी, म्हणून ते ज्ञान राहत नाही, ते ज्ञान म्हणजे भक्तीचा एक स्वरूपच होता. आता विश्वामित्र हे खूप मोठे योगी होते आणि ते एकदा अरण्यामध्ये गेले अष्टांग योग करायला, आणि ते पण खूप शुद्ध भक्त होते. शुद्ध म्हणता येत नाही, पण ते खूप मोठे भक्त होते कृष्णाचे. मग काय झालं की ते जेव्हा ध्यान करायला बसले तेव्हा 3दा त्यांचं तपोबल नष्ट झालं. एकदा त्रिशंकू आला आणि त्यांना म्हणाला की मला स्वर्गामध्ये जायचंय, माझ्यासाठी स्वर्गापर्यंत शिडी बांधा. मग त्याच्या पाठीमागे लागल्यामुळे त्यांचं तपोबल नष्ट झालं. मग दुसऱ्यांदा मेनका नावाची अप्सरा त्यांच्या समोर आली आणि त्यांना कामवासना झाली, त्याच्यामुळे त्यांचं तपोबल नष्ट झालं. तिसऱ्यांदा परत रंभा नावाची एक अप्सरा आली. आता मेनका बरोबर आपला तपोबल कसा नष्ट झाला होता हे त्यांना माहित होतं, म्हणून आता त्यांना खूप राग आला, खूपच क्रोध आला आणि त्यांनी रंभाला एका तिचं दगडामध्ये रूपांतर केलं. तर अशा तऱ्हेने बघा, असं जर बघितलं तर विश्वामित्र केवढे मोठे योगी होते. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही एखादं उन्हाळ्यामध्ये एक पर्वत बघितला
तर तो खडकच दिसतो, त्याच्यावर काही गवत दिसत नाही. पण पावसाळ्यात त्याच पर्वताच्या जवळ गेला तर त्या पर्वतानी जणू काही हिरवी शाल घातलेली असते, असं प्रत्येक ठिकाणी गवत गवत उगवलेलं असतं. म्हणजे वर वर बघितलं तर अष्टांग योगी काय वाटतो की अरे वा, हा किती मोठा शुद्ध भक्त आहे, त्याच्या हृदयामध्ये वैराग्य आहे. पण त्याची पूर्ण वासना जी असते ती वासना नष्ट झाली नसते, आतमध्ये त्या वासनेचं बीज असतं. म्हणून ते बीज जाळण्यासाठी आपल्याला भक्ती करावी लागते आणि भक्ती करता करता तुम्हाला ज्ञानाचा साथ लागतो, तुम्हाला वाचावं लागतं, ज्ञान घ्यावं लागतं की माझी भक्ती जी आहे ती कोणी चोरू नये. आता एक साधं उदाहरण तुम्हाला देते की आता तुम्ही डिस्कवरी चॅनल मध्ये बघितलं असेल की एक हरण की हरणाचं कळप आहे आणि एक वाघ आहे. आता तो वाघ थांबलेला आहे, वाट बघतोय आणि ते हरणाचं कळप पुढे जातं. पण एक हरण मागे राहतं. त्याला काय वाटतं, हे गवत किती मऊ आहे, किती लुसलुशीत आहे, किती गोड आहे, जरा मी 5 मिनिटं खातो. आणि हरणाचा कळप जसा पुढे जातो हे खात राहतं आणि तितक्यात वाघ संधी साधतो आणि त्या हरणाला मारतो. तर त्याचप्रमाणे तसं आपल्याला भक्तीमध्ये उन्नती करायची असेल तर साधू संग खूप महत्वाचा आहे. ज्या वेळेला तुम्ही साधू संग सोडाल त्या वेळेला मात्र आपलं पतन व्हायचे चान्सेस खूप जास्त आहेत. आता काल मी तुम्हाला गोष्ट सांगितली ती लक्षात आहे का, विश्वकर्माची, की तो श्रील प्रभुपाद जेव्हा ही लीला संपून परत कृष्णधामात गेले तेव्हा याला हा इस्कॉन मध्ये विश्वकर्मा जात नव्हता. तो मग हळूहळू त्यांनी सगळं बंद केलं आणि जो संन्यासी होता नंतर त्यांनी लग्न केलं. बघा, म्हणजे साधू संघ जेव्हा आपला साधू संघापासून आपण लांब जातो तेव्हा ही माया जी आहे ही त्या वाघासारखी आहे, ती बरोबर आपल्यावर वार करते आणि आपलं पतन होतं. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे, श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की हे जे भौतिक जग आहे प्रत्येक पावलावर धोका आहे. आणि तुम्ही श्रील प्रभुपाद इस्कॉन मंदिरामध्ये जर तुम्ही गेला तर तिकडे नेहमी नरसिंहाचा अर्च विग्रह असतो. तर नरसिंह देव म्हणजे कोण? कृष्णच. हा जो अवतार आहे हा भक्त प्रल्हादासाठी कृष्णाने अवतार घेतला हिरण्यकश्यपू पासून त्याला वाचवण्यासाठी. तर श्रील प्रभुपाद म्हणतात संकटात असताना तुम्ही इतर कोणाकडे जाऊ नका, कृष्णाकडेच जा, कृष्णच तुम्हाला मदत करणार आहे. तर नरसिंह देवाचा मंत्र आणि कवच आपण पाठवलंय का ग्रुपवर? पल्लवी माताजी, कुमुद माताजी, नरसिंह कवच पाठवलंय का ग्रुपवर? कवच पाठवलंय माताजी. बरं, मग त्याच्यामध्ये शेवटी हा मंत्र आहे बरं का. तुम्ही हा मंत्र जरी या मंत्राचा जप जरी केला तरी हा खूप पॉवरफुल आहे. उग्रम वीरम महाविष्णु ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंह भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्. तर श्रील प्रभुपाद नेहमी म्हणतात संकटा काळी तुम्ही नरसिंह देवाची प्रार्थना करा आणि त्यांना विनंती करा की तुम्ही माझं मायेपासून रक्षण करा किंवा माझ्या भक्ती बीजाचं तुम्ही रक्षण करा.
आता ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपा मूर्ती शिल प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिलेली आहे, त्यांनी लिहिलेली नसती तर आज हा उपक्रम घडला नसता. म्हणून शिल प्रभुपादांना दंडवत प्रणाम, त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि आमची पूर्ण टेक्निकल टीम यांना सुद्धा मनापासून प्रणाम आणि धन्यवाद. पल्लवी माताजी वाचता? हरे कृष्ण माताजी. पूजा माताजींना वाचायचं आहे, त्यांना देऊ आहे का? का पूजा हो, त्या माताजी? आल्या. हो, आल्यात माताजी त्या. बरं, त्यांना हँड रेस करायला सांगा. हो, पूजा माताजी तुम्ही हँड रेस करा आणि वाचू शकता तुम्ही. वाचा. हरे कृष्ण. प्रश्न: जर भक्ती हा कळस असेल तर शेवटचा 6व्या अध्यायात ज्ञान का मांडले आहे? 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहे? खरे तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. पहिले 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा करतात. शेवटचे 6 मध्ये ज्ञानाद्वारे ते कसे मिळवायचे याचे वर्णन केले आहे आणि मधले 6 भक्तीचा चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले की ते व्यक्तिरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसे मुक्त करतात. म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानाचे ज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अल्पित राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो तेव्हा तो भक्तीचा एक भाग बनतो. आता इकडे परत सुरुवातीला अर्जुनाचे प्रश्न होते. प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय म्हणजे काय. इकडे जरा टायपो एरर आहे. प्रकृती म्हणजे काय, तुमच्या आजूबाजूला जो तुम्ही निसर्ग बघता त्याला प्रकृती म्हणतात. पुरुष म्हणजे कोण, जो प्रकृतीचा उपभोग घेतो तो पुरुष. मग पुरुष म्हणजे कोण आहे? पुरुष म्हणजे फक्त कृष्ण आहे, फक्त परमात्मा आहे, तो प्रकृतीचा उपभोग घेतो. आणि एका अर्थाने आपण प्रकृतीचा अंश आहोत. आपण सर्व स्त्रिया आहोत, यात कोणी स्त्री नाहीये, पुरुष नाहीये. पुरुष हा एकच आहे आणि तो म्हणजे श्रीकृष्ण. क्षेत्र म्हणजे काय, शरीर. मग शरीराला क्षेत्र का म्हटलंय हे मी समजावून सांगणार आहे. क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्याला क्षेत्राचं पूर्ण ज्ञान आहे तो क्षेत्रज्ञ. तर आपल्या शरीरामध्ये 2 क्षेत्रज्ञ आहेत, एक आत्मा, दुसरा परमात्मा. मग ज्ञान म्हणजे काय, ज्ञान म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शरीर आणि आत्मा यांच्यातला फरक समजणे याला ज्ञान म्हणतात. आणि ज्ञानाचं ध्येय किंवा ज्ञेय म्हणजे काय, की आपल्याला परमात्मा कोण आहे हे ओळखता आलं पाहिजे किंवा परमात्म्याशी आपलं नातं स्थापन जेव्हा आपण करतो तेव्हा तो ज्ञानाचा ध्येय होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्ण, मला प्रकृती, स्वभाव, पुरुष, भोग घेणारा आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात.
हरे कृष्ण. कुमुद माताजी आणि मग पल्लवी माताजी तुम्ही वाचा. हरे कृष्णा. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धिः सर्वक्षेत्रेषु भारत. क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानं यत् ज्ञानं मतं मम. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण, आणि शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजेच ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्णा. आता इकडे आपलं शरीर म्हणजे हे क्षेत्र आहे. मग या शरीराबद्दल आपण अधिक जाणणार आहोत. आता हे जे शरीर आहे, या शरीराचा देहभान 3 स्तरावर असतो आणि या तिन्ही स्तरामध्ये आत्मा आणि परमात्मा याला काय चालू आहे, या शरीरामध्ये जीवात्माला काय हवंय हे परमात्म्याला माहित असतं. आता बघा इकडे त्यांनी दाखवले, हा पहिला देहभानाचा स्तर आहे जागृती, की हा माणूस जागा आहे, तो ऑफिसमध्ये काम करतोय, फोनवर बोलतोय, त्याच्या मैत्रिणीकडे बोलतोय, सिगरेट ओढतोय. तर इकडे हा परमात्मा जो आहे तो पूर्ण ओळखून आहे की याच्या मनात काय चाललंय. मग दुसरा स्तर आहे जेव्हा हा माणूस झोपतोय. आता जेव्हा तो झोपतोय तेव्हा त्याचं स्थूल शरीर काही काम करत नाही, तो फोनवर बोलत नाहीये, सिगरेट ओढत नाहीये, तो झोपलेला आहे. स्थूल शरीर काही काम करत नाही. पण त्याचं सूक्ष्म शरीर आहे, मन बुद्धी, हे जे सूक्ष्म शरीर आहे हे अजूनही कार्यरत आहे. तो झोपेमध्ये त्याचं मन विचार करतंय की ऑफिस मधला काहीतरी बिझनेस असेल, पैशाचा विचार आहे, किंवा ही त्याची मैत्रीण आहे, हिला भेटायचं आहे. तर हे जे विचार आहेत हे त्याच्या मनामध्ये पूर्ण तऱ्हेने चालू आहे. त्याला आपण स्वप्न म्हणतो. तर स्वप्नामध्ये सुद्धा स्थूल शरीर झोपलेलं आहे, तरी देखील परमात्मा आहे, त्याला माहिती आहे की जीवात्म्याला काय पाहिजे किंवा या माणसाच्या मनात कुठले कुठले विचार चालू आहेत. मग मात्र हा माणूस गाढ झोपलेला आहे. हा तिसरा स्तर. गाढ झोपलेला असताना त्याचं सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर दोन्हीही काम करत नाही, दोन्हीही गाढ झोपले, भौतिकाशी त्यांचा संपर्क तुटलेला आहे असं आपण म्हणूया. आणि या स्थितीमध्ये सुद्धा हे परमात्मा आहे, तो जागा आहे आणि त्याला सर्व जाणीव आहे. या माणसाला जाणीव नाहीये मी कोण आहे, माझं नाव काय आहे, मी कुठे नोकरी करतो, नाही. पण हे सर्व परमात्म्याला माहिती आहे. आणि या पलीकडची स्थिती जी आहे, हे 3 ज्या तुम्हाला स्तर मी सांगितलेली आहे की तो पहिला जो आहे तो जागृत आहे, मग त्याला हलकी झोप लागली, मग गाढ झोप लागली. याच्या पुढचा जो स्तर आहे, चौथा स्तर, त्याला तुर्या म्हणतात. तुर्या स्थितीमध्ये काय असतं की तुमचं मन, तुमचं शरीर आणि तुमचा जो आत्मा आहे, आता हा आत्मा, जीवात्मा, हा जागृत होतो आणि याला समजतं की मी कोण आहे, मी हे शरीर नाही आणि मी परमात्म्याचा अंश आहे, हे त्याला समजतं. आणि अशा परिस्थितीमध्ये तो आपल्या आजूबाजूला काय चालू आहे, काय नाहीये, हे त्याला सगळं समजतं तुर्या स्थितीमध्ये. म्हणजे तो, हा जो माणूस असतो, झोपलेला जरी असेल तरी आपल्या आजूबाजूला काय चाललंय हे त्याच्या लक्षात असतं.
आता क्षेत्र म्हणजे काय, आता इकडे क्षेत्र म्हणजे काय हे जाणून घ्यायला त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. आपलं हे शेत आहे बघा, या शेतामध्ये हा जो शेतकरी काम करतोय तो जाणतोय की त्याच्या शेतामध्ये कुठे कुठे कुठलं कुठलं पीक आलेलं आहे, कुठली झाडं आहेत, तो सगळं जाणतो. पण त्याचं जे शेत आहे तो आणि एक सुद्धा जो सूर्य आहे त्या सूर्याला सुद्धा माहितीये की या शेतात कुठे कुठे कुठलं पीक लावलेलं आहे, कुठल्या झाडांना फळं आली आहेत, सगळं सूर्याला पण माहितीये. म्हणजे आपण जर म्हणू की शेतकरी जीवात्मा आहे तर सूर्य हा परमात्मा आहे. सूर्य जो आहे तो फक्त हेच क्षेत्र किंवा हेच शेत जाणत नाही, पृथ्वीवर असलेल्या सर्व शेतांची माहिती सूर्याला असते. म्हणून क्षेत्रज्ञ दोन आहेत, एक म्हणजे हा जीवात्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा. जीवात्मा जो आहे त्याच्या शेतामध्ये काय आहे त्याला माहिती आहे, त्याचप्रमाणे जो जीवात्मा आहे त्याच्या शरीरात काय चालू आहे, त्याचा डोकं दुखतंय, हात दुखतोय, हे त्याला माहिती आहे. पण त्याच्या शेजारी जर मित्र बसलेला आहे, त्या मित्राला हा सांगेपर्यंत माझं डोकं दुखतंय त्या मित्राला पत्ता नाही लागणार की त्याच्या शरीरात काय चालू आहे. तर अशा तऱ्हेने दोन क्षेत्रज्ञ असतात, एक म्हणजे जीवात्मा आणि एक म्हणजे परमात्मा. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण आणि परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्णा. आता इकडे आपल्याला याच्यातून शिकायचं आहे की श्रील प्रभुपाद काय म्हणतात की इस्कॉन म्हणजे एक सोसायटी ऑफ ओपिनियन्स नाहीये. आपण इकडे इस्कॉन मध्ये नेहमी काही सांगितलं तर शास्त्रा मधलं प्रमाण दाखवलं जातं किंवा कोट केलं जातं की तुम्ही अमका अमका अध्याय, अमका अमका स्कंद, अमका अमका श्लोक नंबर तुम्ही वाचा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एव्हिडन्स प्रमाण दिलं जातं आणि त्या आधारावर हे सगळं श्रील प्रभुपादांचं शिकवणं, त्यांचे जे टीचिंग्स आहेत शास्त्राच्या आधारावर बेस्ड आहेत. तर इकडे आता कृष्ण स्वतः जेव्हा तो ज्ञान देतोय तेव्हा तो सांगतोय की मी तुम्हाला ज्ञान देतोय पण असं कदाचित तुम्हाला हे बरोबर वाटणार नाही, म्हणून प्रमाण देण्यासाठी कृष्ण सांगतोय की अनेक ऋषींनी अनेक वैदिक ग्रंथामध्ये या ज्ञानाचं वर्णन केलेलं आहे. आणि वर्णन म्हणजे कसं, त्या ज्ञानाचं अनालिसिस केलेलं आहे, तथ्य मांडलेली आहे आणि मग त्यांनी हे जे ज्ञान आहे ते एक्सेप्ट केलेलं आहे. हो, हे बरोबर आहे, त्यांनी अनालिसिस केलेलं आहे बरोबर. मग आता इकडे सांगितलेलं आहे कारण आणि परिणामासहित त्यांनी ही तथ्य मांडलेली आहे. तर या स्लाइड मध्ये व्यासदेव आहेत. तर हे जे आहेत व्यासमुनी इकडे कारण आणि परिणाम यात जर समजावून सांगायचं असेल तर बघा, आता एक टेबल आहे, लाकडी टेबल आपल्या घरी आहे. तर हे जे टेबल आहे हे टेबल कशामुळे आहे, झाड आहे, झाडाचं लाकूड आपण घेतलं म्हणजे टेबलाचं कारण झाड आहे आणि टेबल, लाकडी टेबल काय झालं, परिणाम झाला. तर कारण आणि परिणाम
असं कधीच होत नाही की परिणामाला कारण नाही, असं कधीच होत नाही. नेहमी परिणाम जेव्हा आपण बघतो त्याला कुठलं ना कुठलं तरी कारण असतं. जेव्हा तुम्हाला धूर दिसतो तेव्हा कुठेतरी आग लागलेलीच असते. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा परिणाम आहोत आणि आपला कारण कोण आहे? कृष्ण आहे. ज्याप्रमाणे ते झाड लाकडी टेबलामध्ये परिणाम आहे त्याच्यामध्ये कारण दिसतं किंवा कारण असतं. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा परिणाम आहोत आणि कारण आपल्यामध्ये सुद्धा आहे. आपण परमात्म्याचे अंश आहोत आणि परमात्मा आपल्या हृदयामध्ये वास करतो. आता बघा, काही जण खूप अगदी हेल्थ कॉन्शियस असतात आणि हेल्थ कॉन्शियस असल्यावर ते खूप आपल्या शरीराची काळजी घेतात, व्यायाम करायला जातात, सकाळी एक्सरसाइजला जातात, वेगवेगळ्या तऱ्हेचे जिमला जातात, वेगवेगळ्या तऱ्हेचे एक्सरसाइजेस करतात. तर एक्सरसाइज आपण का करतो? आपल्याला आपलं शरीर जे आहे ते तंदुरुस्त ठेवायचं असतं. आता हे आपण आपलं जे स्थूल शरीर आहे या स्थूल शरीराला या एक्सरसाइजचा, या व्यायामाचा उपयोग होतो. आता तुम्ही जर कुठल्याही डॉक्टरांना विचारलं किंवा आपल्यापैकी सुद्धा कोणी सांगू शकेल की आपलं शरीर कसं असतं. वर आपली त्वचा असते, त्याच्या आतमध्ये हाडं असतात, हाडांच्या आतमध्ये आपले व्हायटल ऑर्गन्स असतात, म्हणजे किडनी, हार्ट, लंग्स वगैरे असे हे सगळे ऑर्गन्स असतात. तर आपल्याला इथपर्यंत माहिती आहे. वैद्यकीय ज्ञान हे आपल्याला सांगतं, पण शास्त्रात काय सांगितलंय की आपला जो आत्मा आहे त्याच्या भोवती 5 कोश असतात, 5 आवरण असतात किंवा 5 शरीर असतात. ही शरीर कशी आहे? जे आपल्याला आपलं शरीर आरशामध्ये दिसतं त्याला स्थूल शरीर आपण म्हणतो. मग जसं आपण आतमध्ये जातो तसं ते दुसरं शरीर सूक्ष्म आणि सूक्ष्म आणि सूक्ष्म, तर अशी ही 5 शरीर असतात. कुमुद माताजी येते. ठीक आहे. तर 5 शरीर असतात. तर ही 5 शरीर कोणती? आणि जर तुम्हाला खरोखर तुमची तब्येत चांगली ठेवायची असेल तर या 5 शरीरांना तुम्ही व्यायाम दिला पाहिजे, मग तुमची तब्येत उत्तम राहते. आता पहिलं शरीर म्हणजे अन्नमय कोश. अन्नमय कोश हे तुम्हाला निरोगी कसं ठेवायचं हे माहितीये. कुठल्याही डॉक्टरकडे जातो तुम्हाला सांगेल रोज एक्सरसाइज करा, आहार तुमचा व्यवस्थित असू दे, त्यात फळं, पालेभाज्या वगैरे असू दे, हे सगळं तुम्हाला ही माहिती मिळेल. याला अन्नमय कोश म्हणतात. तर अन्नमय कोशामध्ये जेव्हा आपली चेतना असते तेव्हा आपल्याला आपण असं म्हणतो की अन्न सर्वात महत्वाचं आहे, फूड इज सुप्रीम असं म्हणतो. आणि अन्नमय कोश जो आहे हा तुम्हाला प्राण्यांमध्ये किंवा वृक्षांमध्ये किंवा अगदी नव जन्मलेलं बाळ आहे त्याच्यामध्ये ती चेतना जी असते ही सर्व अन्नमय कोशामध्ये असते. लहान बाळ बघा किंवा एखादा वृक्ष बघा, त्यांना फक्त जिकडे खाणं मिळतं, जिकडे पाणी मिळतं तिकडे तिकडे त्याची मुळं जातात. तर हा अन्नमय कोश झाला. दुसरा झाला प्राणमय कोश. प्राणमय कोश म्हणजे यात 5 वायू असतात, प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. आणि हे जे म्हणजे स्थूल शरीराच्या आतमधलं शरीर जे आहे
त्याला आपण प्राणमय कोश किंवा प्राणमय शरीर म्हणतो. आणि हे जे 5 प्राण मी सांगितले तुम्हाला, हे जणू काय आपले सगळे लाईफ प्रोसेसेस म्हणजे सर्क्युलेशन, डायजेशन, ब्रीदिंग, हे सगळं तुमचे जे बायोलॉजिकल प्रोसेसेस आहेत त्याचं जे कंट्रोल आहे तो या शरीरात असतो. या 5 प्राण जे आहेत, ते 5 वायू जे आहेत ते हे करतात. आणि जेव्हा प्राणमय कोश त्याचं जे फंक्शनिंग आहे किंवा त्याचं जे कार्य आहे ते जेव्हा थांबतं तेव्हा डॉक्टर डिक्लेअर करतात की हा माणूस जो आहे हा गेलेला आहे. तर प्राणमय कोश चांगला ठेवण्यासाठी आपण काय करतो? प्राणायाम करतो. मग यासाठी आपण आपल्याला जेव्हा चांगले आपण अनपॉल्युटेड किंवा जिकडे प्रदूषण नसतं अशा ठिकाणी राहतो, आपण सूर्यप्रकाश भरपूर जिकडे असतो अशा ठिकाणी जेव्हा राहतो तेव्हा या कोशाचं आरोग्य उत्तम राहतं. आणि हा जर तुम्ही बघितलं तर काही माणसं खूप छान प्राणायाम करतात रोज चांगला, आणि त्यांची तब्येत जर तुम्ही बघितली तर खूप चांगली असते. म्हणजे जितकं सूक्ष्म शरीराचं तुम्ही आरोग्य चांगलं ठेवाल तितकं तुमचं स्थूल शरीर निरोगी राहतं. मग आता प्राणमय कोशाच्या आणि आतमध्ये जर तुम्ही गेला तर मनोमय कोश किंवा ज्ञानमय कोश होतो. याला म्हणतात तुमची मेंटल बॉडी किंवा तुमची थॉट बॉडी. तुम्ही जे काही विचार करता त्या विचारांचा जो कोश आहे त्याला म्हणतात ज्ञानमय कोश किंवा मनोमय कोश. आणि आता जेव्हा तुम्ही असं बघितलं तर असं म्हणजे कसा इफेक्ट होतो स्थूल शरीरावर ते बघा. आता तुम्ही जर चांगले विचार केले तर खरोखर तुमचं जे शरीर आहे ते निरोगी राहतं. आता समजा जर एका माणसाला खूप खूप चिडायची सवय असेल, खूप चिडल्यानंतर काय होतं? कालांतराने त्याच्या प्राणमय शरीरावर फरक पडतो. त्याचं जर तुम्ही ब्रीदिंग बघितलं, श्वास उश्वास बघितला तर तो खूप रॅपिड असतो. आणि मग त्या शरीराचा, प्राणमय शरीराचा परिणाम तुमच्या स्थूल शरीरावर असतो. असं अनेक खूप राग करून, खूप चिडून प्राणमय शरीरावर, आणि मग स्थूल शरीरामध्ये तुम्हाला काय दिसतं? बीपी किंवा त्याला हार्टचे काही प्रॉब्लेम्स असेल असं. तर मनोमय शरीराचा परिणाम प्राणमयवर होतो आणि प्राणमय शरीराचा परिणाम अन्नमय शरीरावर होतो. आता ज्ञानमय ज्ञानमय कोश जो आहे किंवा ही जी मेंटल बॉडी आहे मनोमय कोश, ही कशी होते? ही शटडाऊन होते टेम्पररी. म्हणजे जेव्हा आपण गाढ झोपेत असतो तेव्हा या शरीराला पूर्ण विश्रांती मिळते आणि नंतर ती रिज्युमिनेट होते. म्हणजे त्याच्यामध्ये आता परत नवजीवन संचारतं. तर मनोमय कोश जो आहे, हा जो कोश आहे, समजा तुम्ही असं बघितलं की एखादा माणूस कोमामध्ये गेलेला तेव्हा त्याचा हे जे मनोमय कोश असतो हा पूर्ण बंद झालेला असतो. पण प्राणमय कोश हा चालू असल्यामुळे डॉक्टर डिक्लेअर करत नाही की हा दिस मॅन इज डेड असं म्हणत नाही. तर मनोमय कोश हा टेम्पररी शटडाऊन होतो. आणि या मनोमय कोशासाठी एक्सरसाइज काय आहे की तुम्ही मंत्र म्हटलं पाहिजे. मंत्र जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा हे जे शरीर आहे हे खूप शांत होतं आणि मग त्याचा इफेक्ट प्राणमय कोशावर, मग त्याचा इफेक्ट तुमच्या स्थूल शरीरावर असा होत असतो. मग आता हे झालं मनोमय. मग त्याच्या पुढचं जे शरीर आहे किंवा कोश आहे त्याला विज्ञानमय कोश म्हणतात. विज्ञान म्हणजे इकडे काय? पॉवर ऑफ जजमेंट.
आता समजा जर हे जे शरीराचं आरोग्य चांगलं नसेल तर काय होतं, लोकांना डिसिजन घेता येत नाही आणि त्यांना विल पॉवर खूप कमी असते. काय चूक काय बरोबर हे ते ओळखू शकत नाही. आणि हा जो विज्ञानमय कोश असतो हा प्राणी आणि माणूस जे फरक जो आहे ते या कोशावरून सांगता येतं की हा प्राणी आहे की हा माणूस आहे. तर हा जो विज्ञानमय कोश असतो याच्यासाठी, याचं आरोग्य राखण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, तुम्हाला प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंनी लिहिलेली पुस्तकं वाचली पाहिजे, शास्त्र वाचली पाहिजे, गुरूंची प्रवचने ऐकली पाहिजे. असं करून या विज्ञानमय कोशाचं पोषण होतं आणि या पोषणाने तुमची पर्सनॅलिटी बनते की बाबा याचं व्यक्तिमत्व किती चांगलं आहे. आता शील प्रभुपाद बघा, त्यांचा केवढा निर्धार होता, मी अमेरिकेला जाणार, हार्ट अटॅक आले तरी ते पाठी फिरले नाही. तर विज्ञानमय कोश जेव्हा आपला बलवान असतो तेव्हा आपण एकदम पॉवरफुल निर्णय घेऊ शकतो. मग त्याच्याही पुढे आता शेवट सर्वात आनंदमय कोश. आनंदमय कोश जो असतो तो आपल्या सर्वांमध्ये अंडर डेव्हलप्ड असतो, विकसित झालेला नसतो. आणि या आनंदमय कोशामध्येच आनंदाचा उगम असतो, इकडेच आत्मा असतो. तर आता आपल्याला आनंदमय कोश हा विकसित करण्यासाठी, याचा आरोग्य राखण्यासाठी काय केलं पाहिजे, भक्ती योग केला पाहिजे, आपण सेवा केली पाहिजे, आपण गुरु केले पाहिजे आणि गुरूंच्या हाताखाली किंवा त्यांची सेवा करून त्यांच्याकडून ज्ञान घेऊन मगच आपण हा जो कोश आहे हा आपण डेव्हलप करू शकतो. हरे कृष्ण. पूजा माताजी, तुम्ही हात का वर केलाय, बोलायचंय का? नाही बरं वाचा. होस्ट. पंचमहाभूते नित्य अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. कृष्ण. आता इकडे आपल्याला सांगितलंय की आपलं जे क्षेत्र आहे हे क्षेत्र किती तत्वानी बनलेलं आहे. हे शरीर जे आहे हे आपलं 24 तत्वानी बनलेलं आहे. तुम्ही हवं तर एक पेन्सिल घ्या आणि पेपर घ्या आणि मी सांगते ते ऍड करा म्हणजे तुम्हाला समजेल. तर आता पंचमहाभूते, पंचमहाभूते म्हणजे तुम्हाला कुठली आहेत ती माहिती आहे. पंचमहाभूते, मग मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, अव्यक्त म्हणजे जे 3 गुण आहेत आपण उद्या शिकणार आहोत, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, त्या तिन्हींना मिळून अव्यक्त म्हटले. म्हणजे ते एकच काउंट केलेले आहेत तिन्ही गुण, अव्यक्त. मग 10 इंद्रिये, तर 10 इंद्रिये म्हणजे कुठली झाली की 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये. तर ज्ञान आपण ज्या इंद्रियातून आतमध्ये घेतो त्याला ज्ञानेंद्रिये म्हणतात. म्हणजे डोळे, कान, जिव्हा, स्पर्श आणि नाक याला आपण ज्ञानेंद्रिये म्हणतो. कर्मेंद्रिय म्हणजे कुठली, तुमचे हात, पाय, तुमचे वोकल कॉर्ड्स किंवा आणि तुमचं जनेंद्रिय आणि गुदद्वार. तर हे जे 5 आहेत याला कर्मेंद्रिय म्हटलेली आहे. अशी ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय मिळून 10 इंद्रिये होतात.
मग त्याच्यानंतर या इंद्रियांचे विषय जे असतात हे 5 धरलेले आहेत. हे प्रत्येक इंद्रियाचे जे विषय असतात ते कुठे बाहेर राहत नाही, ते मनामध्येच राहतात, म्हणून त्यांची सुद्धा गणना यात केली आहे. उदाहरणार्थ, आता एक माणूस आहे, त्याला खूप मोठा बिझनेसमॅन व्हायचं आहे आणि खूप पैसे मिळवायचे. आता दिवस रात्र तो पैशाचा विचार करतो. मी माझा बिझनेस कसा एक्सपांड करू, कुठे एक्सपांड करू, मला 2 कोटीपर्यंत माझा बिझनेस घेऊन जायचा. म्हणजे या पैशाचे विचार जे हे बाहेर राहत नाही, पैसा त्याच्या मनातच राहतो. किंवा एखादा मुलगा असेल, त्याचा एका मुलीवर प्रेम आहे, तर तो त्या मुलीचे सतत विचार करत राहतो. मग ती मुलगी कुठे बाहेर नाही, या मुलाच्या मनातच राहते. म्हणून हे 5 इंद्रियांचे विषय सुद्धा घेतलेले आहे. आणि शेवटचं म्हणजे मन. या सर्वांची तुम्ही ऍडिशन केली तर 24 आकडा येईल तुम्हाला. ही 24 तत्वे जी आहेत त्यांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशननी आपण वेगवेगळ्या गोष्टी अनुभवतो. जसं हर्ष, शोक, इच्छा, द्वेष असे अनेक आपल्याला अनुभव, अनेक इमोशन्सचा तुम्हाला अनुभव येतो या 24 तत्वांच्या कॉम्बिनेशन्सनी. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयम, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादींमधील सुख दुःख द्वेष दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्ये समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा असणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याचा तत्वज्ञात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. आता आपण हे जे क्षेत्र आहे 24 तत्वांचं बनलेलं आहे आणि याच्यामध्ये आपला आत्मा आहे, जीवात्मा आहे. आता जणू काही हे क्षेत्र तुरुंग आहे. आपलं खरं घर कुठे आहे? गोलोक वृंदावन. आपलं हे खरं घर नाहीये, हे तुरुंगासारखं आहे. हे क्षेत्र जे आहे ते तुरुंगासारखं आहे. मग तुरुंगातून बाहेर कसं पडायचं? तर आपल्याला इकडे सांगितलेले गुण जे आहे ते आत्मसात केले पाहिजे. हे गुण आत्मसात केल्यावर जणू काही या तुरुंगाचे द्वार उघडतात आणि आपली डिलिव्हरी जी आहे ती गोलोक वृंदावनात होते. तर आपल्याला जर या तुरुंगातून बाहेर पडायचं असेल तर हे सगळे जे गुण आहेत हे गुण आपण बाळगले पाहिजे. आता हे गुण काय आहेत हे तुम्ही वाचा. मी तुम्हाला एक गुण सांगते, अहिंसा. अहिंसा आता कोण मला सांगेल तुमच्यापैकी की अहिंसा म्हणजे काय? हात वर करा. जय श्री कृष्ण माताजी. बोला. हॅलो. अहिंसा म्हणजे कोणत्याही प्राण्याची जीवित हानी नाही करणे. बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचं आहे का? नॉन व्हायलेन्स. बरं. आता तुम्ही सांगितलेलं बरोबर आहे. कोणाला सांगायचं आहे का? पल्लवी माताजी तुम्हाला. हरे कृष्ण माताजी. माताजी, आपल्या आत्म्याचा जो स्वभाव आहे, नित्य स्वभाव, त्याला फक्त कृष्णाकडे जायचं असतं. पण जेव्हा आपण आपल्या आत्म्याला कृष्ण भक्ती देत नाही तेव्हा आपण
आपल्या हिंसा करतो. आत्म्यावरती हिंसा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर माहिती आहे कृष्ण भक्ती आणि आपण जर दुसऱ्यांना सांगितली नाही ती, तर ते आपण त्यांच्यावर सुद्धा हिंसा करतो. बरोबर आहे. म्हणजे दुसऱ्या जीवांना जेव्हा आपण कृष्ण ज्ञान देतो, आपण जप का करायचा हे त्यांना समजून सांगतो, म्हणजे त्याला अहिंसा म्हटलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे कृष्णाचा जप का करायचा, आपल्याला ज्ञान आहे, पण आपण ते दुसऱ्यांना देत नाही. दुसऱ्या लोकांना, प्रत्येक जणांना माहित नसतं जप का करायचा. जेव्हा आपण त्या दुसऱ्यांना ज्ञान देत नाही, तेव्हा आपण त्यांच्यावर हिंसा करत असतो. तर बघा, शास्त्र हे जे व्याख्या आहे हिंसा अहिंसा, ही किती वेगळ्या तऱ्हेने सांगते. आपल्याला एकच माहिती असतं, हिंसा म्हणजे जाळपोळ, मारामारी, शिव्या गाळी असं. पण किती खोलवर याचा अर्थ आहे हे PDF मध्ये तुम्ही नीट वाचा. प्रत्येकाचा अर्थ जो आहे तो दिलेला आहे. हरे कृष्ण. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. नेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगाच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला अचिंत्य भेदाभेद तत्व कृष्ण सांगणार आहे पुढे. कुमुद माताजी आणि पूजा माताजी आहेत का? हो आहे. हरे कृष्ण चालेल. माताजी, काय म्हणताय? हे वाचायचं आहे ना श्लोक? येस माताजी, हो वाचते. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्त सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृ च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रियरहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला पहिल्यांदा त्याच्याबद्दलचं ज्ञान देतो, मग थोडं प्रकृतीचं आपल्याला सुद्धा सांगणार आहे. कारण हे अर्जुनाचे प्रश्न आहेत ना, पुरुष म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय. तर आता कृष्ण सांगतोय परमात्मा कसा आहे, तर सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही इंद्रिय रहित आहे. म्हणजे हे कसं समजायचं? इंद्रियांचा उगम आहे आणि इंद्रिय रहित म्हणजे त्याला इंद्रिय नाही आहेत का? नाही. त्याचा अर्थ असा होतो, कृष्णाला सुद्धा इंद्रिय आहे, पण त्याची इंद्रिय भौतिक नाहीये, त्याची इंद्रिय दिव्य आहे. आपली इंद्रिय कशी आहेत? आपल्याला डोळ्यांनी फक्त दिसू शकतं. आपण डोळ्यांनी ऐकू शकतो का? डोळ्यांनी खाऊ शकतो का? नाही. कृष्णाची इंद्रिय अशी आहे की तुम्ही त्याला भोग दिला, नैवेद्य दाखवलं की डोळ्यांनी सुद्धा तो ग्रहण करू शकतो आणि डोळ्यांनीच परत तो आपल्याला परतही करू शकतो. म्हणजे आपण कसं, समजा जर आपल्याला कोणाला प्रसाद द्यायचा तर आपण हात पुढे करतो, आपल्याला डोळ्यांनी प्रसाद देता येत नाही. पण कृष्णाचं तसं नसतं, त्याचं कुठलंही एक इंद्रिय इतर इंद्रियांचं कार्य करू शकतं. तर त्याची जी इंद्रिय आहे ती भौतिक नाही, दिव्य आहे. मग तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. म्हणजे काय आहे, इकडे कृष्ण गोलोक वृंदावनात आहे, कृष्ण इकडे नाहीये, आपल्या भौतिक जगात नाहीये. पण कृष्णाने सोय कशी केली आहे? कृष्णांचा विस्तार जो आहे, जो परमात्मा क्षीरोदक्षाय
विष्णू हा कृष्णाचा विस्तार आहे, तो आपल्या हृदयामध्ये स्थित असतो आणि तो आपलं मेंटेनन्स करत असतो, आपल्याला गाईड करत असतो. आणि त्याचप्रमाणे जणू काही कृष्ण सीईओ आहे या ब्रह्मांडाचा. आणि सूर्यदेव, वरुण देव, इंद्रदेव आणि इतर जे देव आहे ते या ब्रह्मांडात कृष्णाच्या ऑर्डर प्रमाणे काम करत असतात. सूर्यदेव काय करत असतो, लागेल तितकी उष्णता देत असतो. इंद्रदेव किंवा वरुण देव पावसाची सोय आणि जलाची सोय करत असतो. तर याप्रमाणे कृष्ण आपलं इनडायरेक्टली पालन पोषण करतो. पण डायरेक्टली करतो का? डायरेक्टली नाही. कृष्ण कुठे असतो? कृष्ण गोलोक वृंदावनात असतो. आणि तो या 3 गुणांचा, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण, या 3 गुणांचा स्वामी आहे. तरीही तो त्या गुणांच्या पलीकडे आहे. त्याचा अर्थ काय होतो की एक मी तुम्हाला सांगितलं की एका शहरामध्ये एक तुरुंग आहे आणि एकदा त्या राजाला, शहराच्या राजाला असं वाटतं आपण फेरफटका मारूया, जरा तुरुंगात कसं चाललंय बघूया. म्हणून तो तुरुंगात जातो. तर तुरुंगामधल्या कैद्यांना काय वाटतं की हा सुद्धा एक चोर आहे, हा सुद्धा एक कैदी आता होणार आहे. तर तो जो राजा असतो तो राजाच राहतो, त्याची पोझिशन कधीच चेंज होत नाही. तो त्या तुरुंगामध्ये केलेल्या नियमांच्या पलीकडे असतो. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण सुद्धा या गुणांचा स्वामी असून तो या 3 गुणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बहिरन्तश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्मत्वादन्य विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. हरे कृष्ण. बरं, पूजा माताजी वाचा. हरे कृष्ण. परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्तीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा, इकडे त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलंय की अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलं होतं आणि त्यावेळेला उत्तरा गर्भवती होती आणि तिच्या गर्भामध्ये परीक्षित महाराज होते आणि ती खूप घाबरली आणि तिने कृष्णाला विनंती केली की तू माझ्या बाळाला वाचव. मग त्यावेळेला प्रार्थना केल्यावर कृष्ण हा परीक्षित महाराजांच्या हृदयामध्ये जरी स्थित होता तरी तो बाहेर आला आणि त्यांनी या गर्भाचं रक्षण केलं. म्हणजे कृष्ण इकडे परीक्षित महाराजांच्या हृदयात जरी असेल तरी बाहेर येऊन त्यांनी रक्षण केलं. तेव्हा परीक्षित महाराजांचा जन्म झाल्यावर ते एकसारखे इकडे तिकडे बघत होते, परीक्षण करत होते की या माणसाला मी कुठे पाहिलं, कोण होता हा माणूस, सगळीकडे बघत होते, आहे का हा माणूस आपल्या समोर. म्हणून त्यांचं नाव परीक्षित ठेवलं गेलं. हरे कृष्ण. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तोच ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपण सूर्य बघतो, आपण चंद्र बघतो, तेव्हा आपल्याला जो प्रकाश दिसतो, या प्रकाशाच्या पाठीमागे कोण आहे? कृष्ण आहे. सायंटिस्ट म्हणतात की न्यूक्लिअर रिॲक्शन चालू असल्यामुळे सूर्यामध्ये म्हणून तो प्रकाश बाहेर पडतो. पण ती न्यूक्लिअर रिॲक्शन सुद्धा चालू करण्यासाठी कोणीतरी हवाय ना.
तो कोण आहे? सुप्रीम कंट्रोलर तो कृष्ण आहे. तर अशा तऱ्हेने आणि आपल्या विजन, आपल्या दृष्टी, आपल्याला दृष्टी का आहे? कारण प्रकाश आहे म्हणूनच आपण बघू शकतो. बघा, अंधाऱ्या खोलीमध्ये आपण बघू शकतो का? आपण बघू शकत नाही. तर आपली सुद्धा जी दृष्टी आहे त्याच्या पाठीमागे कोण आहे? प्रकाश. आणि प्रकाशाचा उगम कोण आहे? कृष्ण. पूजा माताजी वाचा. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकल्पांच्या क्षेत्र, शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलेलं आहे की एका झाडावर 2 पक्षी आहेत. एक ही कठोपनिषद मध्ये ही तुलना केलेली आहे. एक पक्षी म्हणजे जीवात्मा, दुसरा पक्षी म्हणजे परमात्मा. अगदी शेजारी शेजारी बसले. पण हा जो जीवात्मा आहे हा फळं खाण्यामध्ये दंग आहे. इतका दंग आहे की आपले शेजारी कोण बसलेला याची सुद्धा त्याला जाणीव नाही. मग हा जो जीवात्मा आहे हा फळ खातोय, फळ आवडलं नाही तर ते टाकतोय, दुसऱ्या डाळीवर जातोय, दुसरं फळ खातोय, ते आवडलं नाही तर ते टाकतोय आणि खालच्या ढाळीवर येतो. असं करून एक सारखं तो एका ढाळीवरून दुसऱ्या ढाळीवर, त्या झाडाची फळं आवडली नाही तर दुसऱ्या झाडावर एक सारखा जात असतो. आणि त्याच्याबरोबर हा दुसरा पक्षी जो आहे परमात्मा तोही सतत जात असतो आणि पेशंटली अगदी काही न चिडता तो थांबलेला आहे की याचं खाऊन झालं का, याच्या इच्छा पूर्ण झाल्या का, याची वासना पूर्ण झाली का, तर हा माझ्याकडे कधी बघेल म्हणून हा जो दुसरा पक्षी आहे तो वाट बघतो. आणि एकदा की या पक्ष्यानी या परमात्म्यरूपी पक्षाकडे बघितलं की झालं, लगेच कृष्ण जो आहे तो त्याला आपल्या घरी घेऊन जातो. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं असेल की सकाळी जे कुत्रे असतात त्यांना त्यांचे मालक फिरायला घेऊन जातात. मलमूत्र त्याग झाल्यावर लगेच ते कुत्र्याला घरी आणतात. फिरत बसतात का? नाही, लगेच झालं ते कुत्र्याला घरी आणतात. अगदी त्याचप्रमाणे आपल्या या ज्या वासना आहे या संपत नाहीत आणि आपण परमात्म्याकडे बघतच नाही. एकदा जरी आपण बघितलं परमात्म्याकडे की मग मात्र आपण या भौतिकाचं आकर्षण आपलं समाप्त होतं आणि कृष्ण आपल्याला गोलोक वृंदावनात घेऊन जातो. हरे कृष्ण. पूजा माताजी वाचा. माताजी स्लाइड नाही दिसत आहे दुसरी. बरं, पल्लवी माताजी हो 13.20. माताजी. हा. येस माताजी. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. आता यांना अनादी का म्हटलंय भौतिक प्रकृती आणि जीव? कारण बघा किती 84 लक्ष योनी आहेत. या योनीमध्ये आपण फिरत असतो आणि जणू काय आपली जी वासना असते, आपली जी इच्छा असते त्यासाठी टेलर मेड बॉडी, टेलर मेड शरीर आपल्याला अगदी फिट होईल असं आपल्याला दिलं जातं. इच्छा कशा असतात? इच्छा कधीच संपत नाही. इच्छांचं झाड जे आहे ते वाढतच राहतं. जणू काय त्याला अंत नाहीये, आरंभ नाहीये, मध्य नाहीये. म्हणून अशामुळे इच्छेमुळे शरीर मिळतं. म्हणून अशा रीतीने आपण इकडे म्हटलेलं आहे की भौतिक प्रकृती आणि जीव हे अनादी आहेत. हरे कृष्ण.
कुमुद माताजी आणि मग पल्लवी माताजी. हरे कृष्णा. कार्य कारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते. पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये तुम्हाला समजतं की आपण म्हणतो ना, असं का होतं की चांगल्या माणसांशी वाईट का होतं, असं का होतं? तर असं कधीच नाहीये. मी सांगितलं प्रत्येक परिणामाला कारण आहे. आणि इकडे बघा, जिकडे जिकडे एन्जॉयमेंट असते, एन्जॉयमेंटचा दुसरा दुसरी जी साईड असते त्या साईडला आपण सफरिंग म्हणतो. एकच मिनिट जरा बॅटरी. तर आपण असं म्हणतो ना की चांगल्या लोकांशी वाईट का होतं, तर कधीही असं नसतं. कारण असतं म्हणून आपल्याला तो परिणाम दिसतो. आणि ज्याप्रमाणे एका नाण्याचे दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे दोन बाजू असतात, एन्जॉयमेंट आणि सफरिंग. म्हणजे आपण खूप मजा करत असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला एक परिणाम सुद्धा भोगावा लागतो. तर इकडे बघा, स्लाइड मध्ये असं दाखवलंय की एक माणूस आहे, तो काहीही खातो, तो बघत नाहीये हे काय ठेवलेलं आहे, सर्व काही खातो, खादाड एकू. याला पुढचं शरीर कुठलं मिळणार आहे? तयार होते. प्रकृती त्याच्या वासने अनुसार त्याला डुकराचं शरीर देते. आता आपण असं म्हणू का की या माणसाबरोबर खूप वाईट झालं? नाही, या माणसाबरोबर काही वाईट झालं नाही. त्याचीच इच्छा होती. एन्जॉयमेंट बरोबर सफरिंग सुद्धा येतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता ज्याप्रमाणे आपण एक पिक्चर बघतो आणि समजा जर मी हा हिरो आहे, तो विलनला खूप मारतोय, रक्तबंबाळ करतोय, मी टाळ्या वाजवते आणि माझी मैत्रीण म्हणाली, अगो बापरे, केवढा मारतोय हा या दुसऱ्या माणसाला, रक्तबंबाळ केलं आणि तुला केवढा आनंद झालाय, तू टाळ्या वाजवतेस. तर तिने पिक्चर मध्येच बघितला. त्याच्यामुळे अगोदर काय झालेलं असतं, त्या हिरोला किती वाईट वागवलेलं असतं हे तिला माहित नाही, पण मला हे माहिती असतं म्हणून मला आनंद होतो. तर अगदी त्याचप्रमाणे अगोदर काय झालेलं आहे आपल्या गत जन्मामध्ये, हे आत्ता आपल्याला माहित नसतं आणि आपण देवाला दोष देतो किंवा आपण म्हणतो की हे झालेलं हे माझ्या जीवनात झालंय, पण मी किती भक्त आहे, मी किती चांगली आहे, मी दुसऱ्यांना फसवत नाही, हे माझ्या बरोबरच का झालं? तर नेहमी लक्षात ठेवा, परिणाम जेव्हा दिसतो तेव्हा त्याला कारणही असतं. हरे कृष्ण. पुरुष प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिर्जान गुणान कारणं गुणसंगोस्य सत् असद्यो निजन्मसु. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. याप्रमाणे पूजा माताजी. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. तर
याच्यामध्ये जो जीवात्मा आहे तो 3 गुणांपैकी कुठल्या तरी एका गुणामुळे एका गुणाचं प्रभुत्व जास्त असल्यामुळे त्याला विविध वासना निर्माण होतात आणि त्या वासनांच्या त्या वासनांना तो त्या वासनांचा व्हिक्टिम होऊन किंवा त्या वासनांच्या पोटी तो काय करतो, तो त्याप्रमाणे वागतो, त्याच्या इच्छा निर्माण होतात आणि मग त्याचं पुढचं शरीर जे आहे ते तयार होत असतं. हरे कृष्ण. कुमुद माताजी आणि मग पल्लवी माताजी. हरे कृष्ण. उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तः देहेस्मिन् पुरुषः परः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तरीही या शरीरात आणखीन एक आहे, एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. म्हणजे कर्ता माताजी, कोण आहे? मी लेवल 2 साठी लिहू करू? बरं, चालेल. मग आता पूजा माताजींना सांगते वाचायला. ओके माताजी. तर मग इकडे कर्ता कोण आहे? एक कर्ता म्हणजे प्रकृती आहे, एक कर्ता म्हणजे जीवात्मा आहे. जीवात्मा काय करतो? इच्छा. त्याला इच्छा खूप असतात, तो इच्छा करतो आणि मग जो परमात्मा आहे तो सँक्शन करतो इच्छा. म्हणून परमात्म्याला उपद्रष्टा अनुमंता म्हटले, तो सँक्शन करतो आणि मग प्रकृती काय करते? परमात्म्याचं सँक्शन झाल्यावर त्याप्रमाणे त्याला जे काय भोगायचं आहे ते सर्व काही त्याच्या समोर आणून देते. तर आपल्याला लक्षात येतं या श्लोकावरून की कर्ता हे 3 आहेत. आता पुढे 18व्या अध्यायामध्ये हे तुम्हाला समजेल की 5 कर्ता आहेत. इकडे त्यांनी 3 सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. पूजा माताजी. हरे कृष्ण. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधी तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्षप्राप्ती होते. वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. म्हणजे ज्याला भौतिक प्रकृतीबद्दल ज्ञान असतं आणि एखादा जीवात्मा या प्रकृतीच्या गुणात कसा अडकतो आणि त्याच्यामुळे त्याला वासना उत्पन्न होऊन दुसरं शरीर कसं मिळू शकतं याच्याबद्दल ज्याला ज्ञान असतं तो माणूस कधीही या जन्म मृत्यू चक्रात अडकत नाही. तो 3 गुणांच्या पलीकडे जातो आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. काहींना ध्यानद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलाद्वारे तर काहींना निष्काम कर्माद्वारे फलदायी इच्छांविषयी परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. तर काही जणांना ध्यान करून त्यांना साक्षात्कार होतो, काही जणांना कर्मयोग करून, काही जणांना ज्ञान योग करून. पण हे तिन्ही केल्यानंतर आनंद जो असतो तो आनंद या तिन्ही याच्यातून मिळत नाही. भक्ती योग केल्यावरच आपल्याला आनंद मिळू शकतो. नाही तर आपण सत आणि चित हे जे कृष्णाचं रूप आहे ते ओळखू शकतो, त्याचा आनंद स्वरूपापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. हरे कृष्ण. पूजा माताजी. हरे कृष्ण. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्याकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. आता कृष्ण बघा करुणा सागर आहे.
किती दयाळू आहे, त्याला किती प्रेम करतो आपल्यावर आणि त्याला आपली किती प्राप्ती हवी आहे. आता समजा जर एक मित्र आहे, तो आता मंदिरात चाललेला आहे आणि श्रीमद भागवतम किंवा भगवद्गीतेचं प्रवचन ऐकणार आहे आणि तो आपल्या एका मित्राला फोन करतो आणि सांगतो की मी आज रविवार आहे, संध्याकाळ तू काय करणार आहेस, तू माझ्याबरोबर मंदिरात चल. हा मित्र म्हणतो काय खुळा आहे का, आता हे आपलं वय आहे का मंदिरात जायचं ऐकायचं, आपण मस्त पिक्चरला जाऊया किंवा हॉटेलमध्ये जाऊया, ऐश करूया, इकडे मंदिरात मी येणार नाही. पण हा मित्र त्याला आग्रह करून करून हट्टाने त्याला अगदी घेऊनच जातो मंदिरात घेऊन झाल्यावर त्याला ऐकल्यावर खूप आनंद होतो आणि मग तो या मित्राला सांगतो तू परत कधी जाणार आहेस मंदिरात, मी येईन तुझ्याबरोबर. आणि असं करून तो जायला लागतो. तेव्हा कृष्ण त्या दुसऱ्या मित्राला म्हणत नाही असं तुला माझ्याकडे अजिबात यायचं नव्हतं, शिव्या देत तू मंदिरामध्ये आलास नाही. कृष्ण प्रत्येकाला वेलकम करतो, प्रत्येकाचं स्वागत करतो, कसा कोण आलेला आहे हे बघत नाही आणि प्रत्येकाचं कल्याण करतो. आणि मग अशा लोकांना सुद्धा तो जन्म मृत्यू चक्रातून सोडवतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे भरत शर्व चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि तुमचा आवाज येत नाहीये. ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते हे जाण. म्हणजे जे काय आपण बघतो या चल आणि अचल सर्व गोष्टी मध्ये सर्व ज्या गोष्टी आहेत काय आहे हे कॉम्बिनेशन आहे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. म्हणजे याच्यावरून लक्षात येतं चल असेल अचल गोष्टी असेल दोन्हीही सजीव आहे. फक्त इतकंच काय की पर्वत दगड यांच्यामधली जी चेतना असते ती जे सजीव असतात यांच्या तुलनेत खूपच कमी असते. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यस्त्वं विनश्यन्ता य पश्यति स पश्यति. हरे कृष्णा. जो मनुष्य तुमचा आवाज येत नाहीये पूजा माताजी, तुमचा आवाज येत नाहीये, मध्ये मध्ये ब्रेक होतोय. कुमुद माताजी तुम्हाला येतोय का आवाज की त्यांचा ब्रेक होतोय? हा माताजी. पूजा माताजींचा आवाज येतोय का? हो थोडासा होतोय माताजी. बरं मग मी वाचते. मी वाचते, तुम्ही नका वाचू, मी वाचते. बरं वाचा. मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो आत्ताजी लेफ्ट झाल्या वाटतं. हो माताजी. हो एक मिनिट. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. एक मिनिट मी माताजींना कॉल करून पाहते. आय थिंक सो त्यांची इलेक्ट्रिसिटी. एक मिनिट. त्याच माताजीचा कॉल आलाय. त्याचा नेट इंटरनेट कनेक्टिव्हिटी का तर मग नेट याचं हे झालेलं आहे. त्या लेफ्ट झाल्याच आहे माताजी, येऊन राहिलेल्या आहेत पूजा माताजी त्या. येस, थँक्यू माताजी. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम हरे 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 राम हरे कृष्ण प्रभूजी. आता माताजी येऊन गेलेले आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्ण हरी बोल हरे कृष्णा. धन्यवाद प्रभूजी. माताजी तुम्ही अनम्यूट व्हाल. माताजी तुम्ही म्यूट आहात. माताजी तुम्ही म्यूट आहात. स्क्रीन दिसते का सर्वांना? येस माताजी. हो दिसते. हो माताजी. दिसते. ओके, सॉरी जरा कनेक्शन प्रॉब्लेम झाला. हरकत नाही माताजी, होतं आता कधी कधी. अच्छा माताजी, वर्ग संपल्यानंतर आपल्याला उद्याची अनाउन्समेंट करायची असेल हो ते. हो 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 हा. हो. जिग्ना माताजी आल्यात का? हो, जिज्ञा माताजी आल्या, त्यांना मी सांगून दिलंय. बरं बरं बरं, चालेल. आता माताजी. येस, जस्ट 1 मिनिट. आपण हा इकडेच होतो ना. हे आपण श्लोक वाचला होता, तुम्ही फक्त अनुवाद yes. वाचा. हा. वाचला होता ना? नाही, पूर्ण नव्हता वाचला म्हणून मधूनच हे होऊन गेलेलं. ठीक आहे, जो वाचा. मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. म्हणजे हा जो माणूस आहे हा ब्रह्मभूत स्तरावर आहे. प्रत्येक भूतामध्ये त्याला परमात्मा दिसतो, ब्रह्म दिसतो. आणि असा जो माणूस आहे तो, त्याला आपण म्हणतो त्याला ज्ञान चक्षु आहे. हे बघा, हा याला ब्रह्मभूत स्तर म्हणतात. प्रत्येकामध्ये त्याला तोच परमात्मा दिसतो. वरचं रूप मोराचा असेल, चांडाळाचा असेल, हत्ती, श्वान कुठलंही असेल, पण त्याला परमात्मा दिसतो. याला ज्ञान चक्षु म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही.
याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हा, आता हा जो माणूस आहे ज्याला ज्ञानचक्षु आहे, तो प्रत्येकामध्ये त्याला परमात्मा दिसतो आणि असं प्रत्येकामध्ये परमात्मा दिसल्यामुळे प्रत्येकाला तो खूप आदराने वागवतो. प्रत्येकांबरोबर वागताना त्याच्यामध्ये नम्रता असते आणि तो अशी जी माणसं असतात, ज्ञानचक्षु असतात, आता एखाद्या माणसाने या माणसाला खूप मदत केली असेल तर त्या माणसाला तो आदराने वागवतो आणि त्याच्याकडे अटॅच होत नाही. एका माणसाने ज्याला ज्ञानचक्षु आहे त्याला खूप वाईट वागवलंय, तरीही तो त्या माणसाला अनादराने वागवत नाही, त्याला सुद्धा तो आदराने वागवू शकतो. या स्तरावर तो पोचतो. म्हणजे असं जेव्हा तो करतो तेव्हा या माणसाचं पतन होत नाही, त्याची उन्नती होते. म्हणून इकडे म्हटलेलं आहे की असा जो माणूस असतो तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काहीही करत नाही हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. म्हणजे इकडे आपल्याला हे जे आपलं शरीर आहे हे एक यंत्र असल्यासारखं आहे, जणू काही गाडी आहे. जेव्हा आपण पहिल्यांदा गाडी शिकतो तेव्हा काय होतो, आपण त्या ड्रायव्हरच्या हातामध्ये सगळे कंट्रोल्स असतात. आपण स्टिअरिंग फिरवत असतो आणि आपल्याला असं वाटतं की मी ही गाडी चालवते, पण प्रत्यक्षात कंट्रोल सगळे ड्रायव्हरच्या हातात असतात. त्याचप्रमाणे आपण काही करत नाही. भौतिक प्रकृतीने निर्माण केलेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात. ते कशा केल्या जातात हे तुम्हाला उद्या अधिक चांगलं समजणार आहे. 3 गुणांमध्ये आपण अडकले असतो आणि ते 3 गुण डायरेक्ट करतात की आपण कुठली कर्म करायची. हा या श्लोकाचा अर्थ उद्याच्या अध्यायात समजणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्म दृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. आता आत्मा हा हृदयामध्ये स्थित आहे, तरीही तो आपल्या शरीरामध्ये जे आपला हार्ट मसल आहे किंवा इतर जी द्रव्य आहे त्या द्रव्यामध्ये हा जो आत्मा आहे हा मिसळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, जसं सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे शरीरात एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. म्हणजे आपला जो आत्मा आहे तो हृदयात जरी स्थित असेल तरी ती जी चेतना शक्ती आहे ती सर्व शरीरभर पसरलेली असते. हरे कृष्ण. जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहता आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. म्हणजे ज्याला समजतं मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला फरक समजतो, ते या जन्म मृत्यू चक्रातून त्यांची सुटका होते आणि ते परमध्येय म्हणजे काय, ज्ञेय म्हणजे काय, परमात्मा, त्यांना परमात्म्याची प्राप्ती होते. आता हा आपला अध्याय झालेला आहे. तर आज आपण आता काय काय शिकलो की अर्जुनाने प्रश्न विचारले. प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय म्हणजे काय.
मग या सर्वाचं सविस्तर उत्तर दिलंय आणि कृष्णाने सांगितलंय क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान याचं वर्णन केलेलं आहे. मग समजा जर तुम्हाला ज्ञान प्राप्त करायचं असेल आणि या शरीरातून, शरीररूपी पिंजऱ्यातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला ज्ञान लागतं. मग ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला काही गुण लागतात किंवा मुक्त होण्यासाठी या शरीरातून आपल्याला काही गुण लागतात. ते गुण सर्व सांगितलेले आहेत. मग ज्ञानम म्हणजे काय, हे ज्ञान म्हणजे काय हे पण सांगितलेलं आहे. मग प्रकृती, पुरुष यांच्या बरोबर जीवाचा संग हे सांगितलेलं आहे. आणि मग ज्ञानाची दृष्टी, आपल्याला ज्ञानचक्षु असायला हवे. ज्याला ज्ञानचक्षु आहे तो यथार्थ रूपाने पाहतो. तर आता हा आपला अध्याय झालेला आहे. तुमचे काही प्रश्न आहेत का?